तयारी करतात ना, आता कसली काय विचार नको. आता 1 महिन्यावरती गणपती येला, सगळीकडे जोरात तयारी चालू झालेली असा. कारण गणपती म्हटला की मालवणी माणसाचो एकदम आवडीचो जिव्हाळ्याचे विषय. तर आता कोकणात एक काम जोरात चालू आहे, म्हणजे गणपती बनवता. तर आता आपण ओसर गावातल्या एका गणपती शाळेत गेलो. चला आता गणपती शाळेत जाऊया आणि बघूया हे गणपती कसे करतात, कसं त्यांचं काम चालला. चला आता आपण येलो असू कसार गावातल्या नंदू चव्हाण यांच्या गौरी गणेशच्या गणपती विसर्जन आहे. चला तर आपण त्यांच्याशी भेटूया आणि आज गप्पा गोष्टी करूया. नमस्कार. काय मग जोरात कामगिरी चालू झालेली आहे? झाली मग तयारी? अर्धा तर झाला काम. आता दिवस रात्र विसरत ना? कधीपासून गणपती करता तुम्ही? पावसाळा चालू झाला की नाही म्हणजे गणपती कधीपासून सुरुवात केली? किती वर्ष झाली? मग अशी मी गाडीतनं उतरलंय ना आणि तुमचे कॅस बघले आणि मला असं वाटलं की दशावतारी असल्या का वाटला मला. तुम्ही नाटकात काम करता? नाटकात काम करून या पण करता? मग कसा मॅनेज करता? उन्हाळी नाटकात प्रमाणे पावसाळ्यात गणपती. आणि किती लोक असतात तुमच्याकडे कामाला? 7-8 माणसं असतात. आजकाल हे मातीचे खूप कमी करतात. तुम्हाला असं काय प्रॉब्लेम आहे नाही मातीचे करून? म्हणजे थोडासा वेळ खाऊ काम असं म्हणतात. पण लोक करतात गणपती हा मातीचाच पाहिजे. पण आता लोक शॉर्टकट मारतात ना. नाही पण ते आपले हिंदू धर्मात चालत नाही. कारण ही माती विसर्जन करते वेळी ते पाण्यात पण काम पण खूप असतं ना, माती काढतात मग ते म्हणून आम्ही पावसाळा सुरू झाल्याबरोबर हे चालू करतो. जूनमध्ये माती कुठून आणता? इकडे जवळ माती ते गोळवणमध्ये भेटते. पण या खूप खर्चिक होतं ना, पण माती काढून आणता वगैरे? नाही ते काढून देतात आम्ही आणायची आणि मशीनमध्ये घातली की एकदम काढून देतो. अच्छा, आता ही मशीन नवीन आहे. तरी किती करता गणपती? 120. तरी करता करता अचानक इकडे कसं काय वळलं? हे लहानपणापासून आमच्या वडिलोपार्जित अच्छा. पूर्वी करायचे, आता वडील करायचे, त्यानंतर आम्ही आता चालू केलं. तुम्ही सगळं हाताने आणि रंगकाम कधी साधारण रंगपंचमी झाली की 2-4 दिवसात चालू. पण आता खूप कडे शाडूची ह्याच्यात दिसतात. शाडूची मागणीला इंदाची कल्पना करते आणि किशोर मागणी त्याला धक्का लागला की मोडतात. म्हणून या लावणी मदतीचा सध्या मध्ये जरा जास्त पाणी दिलेलं लागतं. असं वाटतं की कमी होता. आम्ही पण गेल्या वर्षी पण शाडू मागणी करायची. गेल्या वर्षी म्हटलं पाहिजे प्रयत्न तरी जायला लागले अशी वेगळी. त्याच्यामुळे आम्ही ते बंद केलं हे चालू केलं. परत त्याचं चालू. जुन्या पद्धती असतात बघा की आपण निसर्गाकडनं काही घेताना आपण पूजा करतो. तसे तुम्ही माती काढताना वगैरे अशी काहीतरी वेगळ्या पद्धती असतात काय? माती काढताना पूजा वगैरे तसं काय नाही. कारण ती मातीची खण एका ठिकाणी असते आणि त्या खणीवरून बरेच लोक माती त्याप्रमाणे तुम्ही आणतो. आणि आणल्याच्या नंतर मग ती म्हणजे सुरुवात करताना अशी काय वेगळी पद्धत की आम्ही बाबा आता सुरुवात करणार आहोत? माती आणल्याच्या नंतर इथे पहिल्या गणपती नावाने नारळ ठेवावं लागतं. गणपती पूजन करून नारळ ठेवावं लागतं. त्याच्यानंतर सुरुवात. कारण हा श्री गणेश आहे. आपण श्री गणेशा बघून श्री गणेशा करायची. सुरुवात करताना श्री गणेशा एक मूर्ती काढायची, तयार करायची आणि गणपतीला तरी माती आणायची, तशी पूजन करायची. त्याच्यामध्ये ती मशीनवर घालायची, एकदम मशीन तयार करून द्यायची. साचा आणायचे, साच्यावर मूर्ती काढायची, मग सुरुवात तरी तयार करायची. हल्ली नवीन काय हवं सध्या? कारण मध्ये लोक गेल्या वर्षी बाहुबली करून द्या गणपती असा विसा करायचे. त्यांना काय आहे नवीन फॅशन मध्ये? चालू वर्षी तसं काहीच नाही. नवीन काय एक फॅड असता लोकांचा असं गणपती हो. पेन पनीरचे फोटो बघतात तिकडचे गणपती आणि मातीचे गणपती तसे काय सांगतात, पण ते शक्य होत नाही. गेल्या वर्षी बहुतेक लोक त्या साईडला आमच्या पट्ट्यात पण बाहुबलीचं गणपती करा असं सांगायचे. कारण बाहुबली वगैरे आमच्याजवळ होऊन गेला तर त्याच्यामुळे इकडे पद्धती चुनी जाते. नवीन काय नाही. नवीन असं काय विटू माऊली काढली आहे नवीन, पण ती वेगळी उभी. ही आता ही कशी आहे, ही विटू माऊली ही बसली आणि ती आता उभी काढली. आणि वर्षाच्या वर्षाला लोक तरी काय करणार, पेंटर काय करणार ते. म्हणजे बावळी गणपती काही दिसणार नाही. पहिल्यांदा खूप फेमस होता. ते आता करायचे आहेत असं ऑर्डर.
ते जुन्या पद्धतीचे आहेत ते फक्त 1-2 असतात. बाकी आणि काय. ह्याच्यातला नजर गुडीचं काम म्हणतात खूप कठीण असतं ना. नजरेचं काम खूप तेच महत्वाचं आहे. बाकी कलर काम कोणी करू शकतो, नजर काम कोणी करू शकत नाही. त्याच्यासाठी स्पेशल ती जागा तयार करावी लागते, डिस्टर्ब होता कामा नाही. ते पण तुम्हीच करता ना इकडे, हो. कोणाक बोलवता नाही? नाही बोलवतो, मी पण असतो बोलवतो. अरे एवढे गणपती एका वेळी ते शक्य होत नाही. मग त्यावेळी खूप माणसं 10 असली माणसं 15 असली तरी कमी पडतात. झालं आता. प्रत्येकाचे काम चालू किती असतं. बनवायचे रवले किती नाही होते? अजून आज 40 गणपती आहेत बनवायचे. आणि आज 8 दिवसात ते बनवायला पाहिजे. मग परत कलर असं पुढे. हो ते फक्त दोन्ही काम एकदम चालू, कलर पण माती काम सर्व. शेवट पण गणपती जाईल पण एक गणपती असते. फक्त गणपती बनवता की हे बाकी पण असेल? नाही. नागोबा वगैरे पण असतात ना? नागोबा बनवतो, गणपती बनवतो, हा हा, नागोबा पण आहे तिकडे. सगळ्या त्या शाळेच्या देवी बनवतो, सरस्वती हे चालूच असतं. चला जरा आपण तुमची जरा दाखवा की गणपती काय केलं ते जरा फिरून. ती मशीन आहे ना हां मातीची? ही मातीची मशीन आहे. त्याच्यात ती माती घालायची. ही बनलेली आहे ना मातीची? गोळा घ्यायचं त्याच्यात. मग काम थोडं सोपं झालं. त्याच्यानंतर हे साचे असतात हे बघा. हा, आईट म्हणतात ना एखाद्याची आईतलं गणपती असं. हा. हा. हे साचे आहे. त्याला काय म्हणतात काय त्याच्यात ही माती घालायची. हे गणपती असे काढून ठेवतो, ते काढून ठेवतो. ते जरा सुटले की मग ते जोड काम चालू होते. जसं जोड काम फिनिश. मग फिनिश. आता तुमचे दिवस रात्र व्हायचं. हां रात्रंदिवस तिथे जेवणाचे आता गणपती डायरेक्ट आल्यानंतर तुम्ही घरी. तुमच्या घरची तयारी कधी करता? नवीन नवीन आता केमिकलवाल्या कलर्समुळे आपल्या निसर्गाची किती हानी होतात. त्यामुळे पर्यावरणपूरक असे गणपती हे खूप उपयोगाचे गरजेचे असतात ह्या निसर्गासाठी. त्यामुळे पर्यावरणपूरक गणपती वापरा आणि नैसर्गिक पद्धतीने आपण गणेशोत्सव साजरा करूया. आणि हो, आजूबाजूचे कोणी जर गणपतीची ऑर्डर दिली नसेल तर ह्यांना भेटा आणि आजच आपले गणपती बुक करा. धन्यवाद.